मिल सर जाएगा मीटिंग में। रोल सर, कांग्रेस में रेडी, रोल सर, रोल रोल। धारणी मधली एक 26 वर्षाची मुलगी ही अकोटवरून तिला धमक्या देऊन पळवण्यात आलेलं होतं 23 मेला, आणि 23 मेच्या नंतर तिला काही 2 मुस्लिम युवकांच्या बरोबर हैदराबादला नेण्यात आलं, तिथे विजयनगरला ठेवण्यात आलं। हा पोरगा कत्तलखान्यामध्ये काम करतो हैदराबादला, तिथे एका मस्जिदमध्ये लग्नासाठी नेण्यात आलं, मस्जिदने नकार दिल्यानंतर मौलानाच्या घरी लग्न लावण्यात आलं। पहिले 8 दिवसपर्यंत त्या मुलीच्या म्हणण्याप्रमाणे ते चांगले वागले, मात्र 8 दिवसानंतर तिच्यावर अत्याचार सुरू झाले। तिला जबरदस्तीनं बैलाचं मांस गोमांस खाण्यासाठी प्रेशराईज करण्यात आलं, नमाज पढण्यासाठी प्रेशराईज करण्यात आलं, रोज तिला म्हणजे त्रास देण्यात आला। शेवटी 4-5 दिवसाच्या अगोदर तिने तिच्या आईला फोन केला, आईला फोन केल्यानंतर पोलीस स्टेशनलाही त्यांनी इन्फॉर्म केलं, आणि तिचे जावई आणि भाऊ तिला घ्यायला गेले, आणि घ्यायला गेल्यानंतर तिला विमानाने इथे आणलं। त्यावेळेलासुद्धा त्यांनी मोठा प्रतिकार केला, परंतु पोलिसाच्या साह्याने तिला सोडवण्यात आलं, हैदराबादच्या पोलिसाच्या साह्याने। या मुलीचं जेव्हा मागेही मी SP आणि DYSP आणि पोलीस इन्स्पेक्टर याच्याशी बोललो, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की त्या मुलीनी व्हिडिओ केलेला आहे, तिच्याशी बोलणं झालेलं आहे आणि ती राजीखुशीनं तिथे राहते आहे। पण आता ती मुलगी सांगते की तो व्हिडिओ म्हणजे घरून करण्यात आला होता, आणि त्यावेळेला सगळे कुटुंबाचे सदस्य हजर होते, आणि त्यामुळं दबावामुळं तो व्हिडिओ तसा मला करण्यात लावण्यात आला होता। त्या मुलाने स्वतःच्या हातावर जखमा करून मी मरून जाईल किंवा तुझ्या भावाला मारेल अशा धमक्या दिल्यामुळं त्या मुलीची फसगत झाली। आज ती मुलगी सुखरूप इथे आलेली आहे, आणि आता LCB तक्रारसुद्धा दाखल केल्या जाणार आहे। ताबडतोब या मुलीला त्रास देणाऱ्या, मुलीशी जबरदस्तीने लग्न करणाऱ्या या सर्व कुटुंबाला जे सध्या हैदराबादमध्ये राहते त्याला अटक करावी, ही माझी मागणी आहे। मैं लड़कियों को संदेश देना चाहूँगी कि ये गलत है, ये लड़के लोगों को फंसाना आता है, ये इनके मुसलमान के इसमें नहीं जाने को चाहिए लड़कियाँ, ये गलत लोगों ने बहुत गंदे रहते गलत करते हैं लड़कियों के साथ। देखो आकोट से लेके गए, आकोट से मतलब लड़के को फोन आया था, लड़के ने बोला कि मैं धमकी दिया, हाथ वाथ काटा उसने, मेरे को धमकी दिया तू आई नहीं तो मैं मर जाऊँगा। तो मैं आकोट में 1 दिन रुकी, आकोट से फिर मैं अकोला जाके ट्रेन में 2 उनके पहचान की लेडीज थी, उनने मेरे को छोड़े ट्रेन में। फिर वहाँ से मैं विजयनगरम गई, फिर वहाँ पर फिर उनके हिसाब से शादी वगैरह किए, उनने निकाह करते उनके इसमें तो मौलाना के घर पे किया वो निकाह वगैरह। फिर भी पुलिस वाले से बात करवाए थे तो सब साथ में थे, इस धमकी दे रहे थे, इसलिए मैंने पुलिस वीडियो कॉल पे घर से बात किया था, तो उनके धमकी के इसलिए मैंने बोला कि मैं खुश हूँ, अच्छी हूँ, अच्छी रह रही हूँ। उस वक्त से तो सब टॉर्चर करते थे, बोलते थे, धमकी देते थे, गलत गलत बोलते थे, गाली गलौज करते थे मेरे साथ। खाने पीने के लेकर क्या करते थे? खाने पीने को वो बोलते थे तुझे ये खाना पड़ेगा, गाय मांस खिलाते थे, वो बोलते थे खाने का मैं नहीं खाती थी, वो बहुत करते थे कि तुमको खाना ही पड़ेगा, मुसलमान बनना है तो वो खाना ही पड़ेगा। कभी धर्मांतर बात की क्या, प्रयास किया गया? हाँ, वो नमाज वगैरह सब पढ़ाते थे, मुस्लिम बनाना चाहते थे। अपने विरोध किया तो क्या बोलते थे? देते थे वो मारने मरने की, तुम तेरे भाई को कुछ कर देंगे, ऐसा वैसा धमकी देते थे। फिर घर पे कैसे वापस आई, क्या कैसे कांटेक्ट किया? फिर वो लड़का काम पे गया था, फिर मम्मी को कॉल किया, फिर मम्मी को मैंने बताया, मम्मी को बोला कि लेने आ जाओ मुझे करके। पुलिस वालों ने मदद की? पुलिस वाले ने वहाँ की मदद, हाँ जय जी भाई आया था ना, तो फिर वहाँ पर पुलिस वाले
मदद की।